मंडळी, फक्त 3 साहित्य वापरून एकदम सोप्या पद्धतीने आज आपण बिना पाकातले रव्याचे लाडू बनवणार आहोत। एवढे मऊसूत की तुम्ही फक्त 2 बोटांनी सुद्धा हे लाडू फोडू शकताल। खायला सुद्धा पेढ्यासारखे लागणार। जर तुम्ही पहिल्यांदा लाडू बनवत असताल किंवा कोणी सुगरण असताल तरी सुद्धा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्स सुद्धा सांगितलेल्या आहेत। लाडू बनवताना सर्व साहित्याचं प्रमाण खूप महत्त्वाचं आहे। ह्यासाठी 2 वाटी बारीक रवा घ्यायचा। एकदम जो छोटा रवा असतो तो आपण ह्या लाडूसाठी वापरणार आहोत। जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तो जाडा रवा 2 ते 3 वेळेस मिक्सरला छानपैकी फिरवून घ्यायचा, तो सुद्धा चालेल। 2 वाटी रव्यासाठी 1/4 वाटी पिठी साखर आणि अर्धा वाटी साजूक तूप वापरलेलं आहे। जर पिठी साखरच्या ऐवजी तुम्ही मापाला साखर घेत असताल तर 1 वाटी साखर घ्यायची, कारण साखरेचं आणि पिठी साखरेचं प्रमाण हे थोडं वेगळं असतं। अर्धा वाटी मेल्ट न केलेलं तूप घेतलेलं आहे। ह्या ठिकाणी सुद्धा मेल्ट केलेलं आणि विदाऊट मेल्ट असलेलं तूप ह्याच्यामध्येही फरक येतो। जेवढं तूप मी घेतलं होतं त्यापैकी अर्धं तूप आपण कढईमध्ये काढून घ्यायचं आणि तूप जरा चांगलं गरम झाल्यानंतरच आपला 2 वाटी रवा त्यामध्ये ॲड करायचा। गरम तुपामध्ये रवा ॲड केल्यामुळे तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल की तो छानपैकी असा फुलून येतो आणि त्यामुळे तो असा छान दाणेदार असा आपला लाडू बनून तयार होतो आणि तो खाताना टाळाला चिटकणार सुद्धा नाही। आणि ह्या ठिकाणी छानपैकी सुरुवातीला तुपामध्ये पूर्ण रवा व्यवस्थित 5 ते 10 मिनिटापर्यंत भाजून घ्यायचा। ह्या ठिकाणी रवा भाजण्याच्या प्रोसेसला थोडासा 10 ते 15 मिनिटं वेळ लागू शकतो। आता ह्या ठिकाणी फक्त आपण अर्धा वाटीच तूप वापरलेलं आहे आणि 15 मिनिटं व्यवस्थित भाजून घेतलं। आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की आधीचा रवा आणि आत्ता 15 मिनिटानंतरच्या रव्यामध्ये किती सारा फरक आहे। रवा आपला छानपैकी भाजून निघालेला आहे। बरेच जण रवा तसाच थोडासाच भाजतात, पांढरट ठेवतात, तेव्हा लाडू खाताना आपल्याला कच्चे लागतात। राहिलेलं तूपसुद्धा आपण त्यामध्ये ॲड करून घ्यायचं। आता सर्व अर्धा वाटी तूप ॲड करून झालेलं आहे आणि हे ॲड केल्यानंतर परत एक 10 मिनिटं एकदम कमी गॅसवर आपण हा रवा परतून घ्यायचा। रवा ऑलरेडी छानपैकी भाजून निघाला आहे, आता भाजण्याची गरज नाही। फक्त तूप ॲड केल्यामुळे त्याला आपण व्यवस्थित परतून घेतलं की ते छानपैकी तूप सोडायला लागतं। आता ह्या ठिकाणी आपण गॅस बंद करून टाकायचा आणि गरम गरमच रव्यामध्ये आपली 1/4 वाटी जी पिठी साखर होती ती ॲड करायची। एकदाच सर्व पिठी साखर ॲड नाही करायची, नाही तर त्याचे गोळे बनतात आणि नंतर आपल्याला ते फोडायला त्रास जातो। थोडी थोडी करून पिठी साखर ॲड करायची आणि आपण त्याला रव्यामध्ये मिक्स करत राहायचं। ह्या ठिकाणी मी सेम कढईमध्येच रवा तसाच ठेवला होता आणि त्या गरम रव्यामध्येच पिठी साखर ॲड करत राहायची। गॅस मात्र बंद आहे ह्याची काळजी घ्यायची, नाहीतर साखरेला लगेच पाणी सुटायला लागेल। थोडं थोडं करून पूर्ण पिठी साखर रव्यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर त्याला एकदा छानपैकी हलवून घ्यायचं। व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी ज्या प्रकारे हलवत आहे सेम त्याच पद्धतीने त्याला हलवून घ्यायचं आणि त्याला असं गच्च व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे करून घ्यायचं। व्यवस्थित पॅक केल्यानंतर त्याला झाकून ठेवायचं। ह्या ठिकाणी साखर आणि रवा हे एकमेकांमध्ये चांगले मुरले गेले पाहिजे आणि ह्या स्टेपला रव्याला छानपैकी तूपसुद्धा सुटतं। साखर, रवा आणि तूप इतके छान एकजीव होतात की नंतर हे आपल्याला एकदम पेढ्यासारखे लागतात। हे मिश्रण मी 1 तासासाठी तसंच झाकून बाजूला ठेवलं होतं आणि आता मिश्रण थंडही झालेलं आहे आणि तुम्हाला वाटलंच तर ह्या ठिकाणी तुम्ही थोडंसं टेस्ट करून सुद्धा बघू शकता की तुमचं साखरेचं प्रमाण कसं आहे। 1 तासानंतर आता हे सर्व मिश्रण थोडं थोडं करून आपण मिक्सरला पल्स मोडवर फिरवून घेणार आहोत। एकदाच सर्व मिश्रण जरी मिक्सरच्या भांड्यात बसत असेल तरीसुद्धा ॲड करायचं नाही। थोडं थोडं करून मिश्रण ॲड करायचं आणि त्याला पल्स मोडवरच फिरवायचं। जास्त वेळ आपण जर मिक्सरला फिरवलं तर त्याला खूप जास्त तूप सुटतं आणि मग आपल्याला लाडू वळायला येत नाहीत आणि खूप तूप सुटल्यामुळे लाडूचा आकारसुद्धा व्यवस्थित बसत नाही। त्यामुळे पल्स मोडवर 2 ते 3 वेळेस त्याला फिरवायचं आणि असं एखाद्या टोपमध्ये काढून घ्यायचं। मिश्रण एकदा हाताने व्यवस्थित पसरून घ्यायचं, मोकळं करून घ्यायचं आणि मूठ दाबून बघायची की त्याचा लाडू वळतोय की नाही। ह्या स्टेपला जर तुमचा लाडू वळत नसेल तर तुम्ही थोडंसं तूप गरम करून ॲड करू शकता, काहीही हरकत नाही। चवीमध्ये सुद्धा कोणताही फरक पडत नाही। अर्धा चमचा वेलची पूड ॲड करायची
आणि ती पूर्ण मिश्रणामध्ये व्यवस्थित हाताने एकजीव करून घ्यायची। हे रव्याचे लाडू आपण महिनाभर स्टोअर करून ठेवू शकतो, कारण ह्यामध्ये आपण दुधाचा वापर बिलकुलही केलेला नाही। साधा आपण साखर, तूप आणि रवा ह्या व्यतिरिक्त पाण्याचा सुद्धा थेंबभर सुद्धा वापर केलेला नाही आहे। ज्या आकाराचा आणि ज्या साईजचा आपल्याला लाडू बनवायचा आहे त्यानुसार थोडंसं मिश्रण हाताला घ्यायचं आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे त्याला गोल गोल लाडूसारखा आकार द्यायचा। आवडत असेल तर वरच्या साईडला कोणताही एखादा बेदाणा, पिस्ता, काजू आपण लावू शकतो किंवा नाही लावला तरीही चालतो। आणि तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये किती छान गोल गरगरीत एकदम पेढ्यासारखा हा लाडू बनून तयार आहे। तोंडात टाकताच विरघळून जाईल असा झटपट फक्त 3 साहित्यात हा रव्याचा लाडू बनून तयार होतो। बिना पाकाचा असल्यामुळे लाडू कडक होणे किंवा नरम होणे हा प्रश्नच नाही। तुम्हाला ही सर्वात सोपी झटपट अशी रवा लाडूची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून कळवा। फक्त 2 वाटी रव्यापासून मी टोटल 15 ते 16 लाडू बनवले होते। हा कंप्लीट अर्धा किलोसुद्धा रवा आपण ह्या ठिकाणी वापरलेला नव्हता। तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा। माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू। एन्जॉय।